मोगाच्या भावा बहिणींनो, सिंधू कॉम्पिटिशन 2 वरात चालले. हांवें त्या कॉम्पिटिशनात पार्टिसिपेट केले. कित्याक हांव पण एक कोंकणी मनीस आसा. माझे एन्सेस्टर्स 300 वर्सां पयले गोंयांत नॉर्थ गोवा आसलेली म्हणून हांवें कोंकणी. माझी काय लँग्वेज आलिवली फर्नांडीस कितें म्हणटा माहिती काय, तुका कोंकणी येता तुजी लिप्स बरोबर ना. ठीक आहे, तरी हांवें कोंकणी गाणी म्हटली. हांवें कितें म्हटलं तुमकां सांगता, फेसबूक लॉकडावन स्टार्ट करू थंयसर हांवें तेन्ना कमीत कमी 60-70 हजार रुपया कमयलेली सिंगींग कॉम्पिटिशन फर्स्ट. आनी म्हाका फर्स्ट रावंड मध्ये काय ना, फर्स्ट कॉम्पिटिशन फर्स्ट रावंड मध्ये काडली. चल आसून दे म्हटली, काय ठीक आहे. अँड हिलेरी डिसोजा अनाउन्सर वतात तिकडे सगळे झाले. परत किती झाले, परत सेकंड कॉम्पिटिशन, परत त्यांचे किती काय धावूक ना काय ना. अरे तुमकां सांगता, तुमकां सिंधू कोंकणी कॉम्पिटिशन तुमकां सांग. माझे एक विचार असलेले, आमच्या सिंधुदुर्ग डायसात पैसे येऊन देत, आमचे कॉम्पिटिशन बरे जाऊन देत, लोकांक कितें येऊन दे माझी, आणि आमची बँड बीन जाऊन दे अशी माझी इच्छा असलेली. पण तुम्ही माझे काय ना, म्हाका तुम्ही वयर काडूंक नात, म्हाका डाऊन केले तुम्ही. आणि आता तुमकां सांगता, तुम्ही प्राईज किती दवरलात, 25,000 रुपये पहिले फर्स्ट प्राईज दवरलेत ना, फर्स्ट प्राईज 25,000 दिले ना, तेवढे म्हाका दिसाक मिळतात. एक मिनटाचा व्हिडिओ काढलो ना इंस्टाग्राम, तेवढे म्हाका मिळतात सिंगींग कॉम्पिटिशनमधून. तुम्ही सगळे चुकलेले आसात. तुम्ही फादर आलेश डिमोलो आणि बिशपाचे ऐकून ना म्हाका आऊट केल्यात सिंगींग कॉम्पिटिशन. तू माझे सुख देऊ ना काय तू व्हडलो आवाज आसा. तुम्ही चुकलेले आसात. ओके, बाय बाय. व्हिडिओ आवडलो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.